अगदी मार्केटसारखं परफेक्ट मार्गरीन बनून तयार झालेलं आहे. नमस्कार, मी सुवर्णा. सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण साध्या केकच्या क्रीमसाठी लागणारं मार्गरीन घरच्या घरी आणि सहज सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूयात. यासाठी आपल्याला लागणार आहे वनस्पती तूप किंवा डालडा. हा डालडा तुम्ही कोणत्याही ब्रँडचा यूज करू शकता, जो तुम्हाला उपलब्ध होईल तो. हा डालडा जो मी घेतलेला आहे तो 500 ml चा आहे. पण मी हा पूर्ण न वापरता याच्यातील अर्धा म्हणजे 250 ml वापरून मी हे मार्गरीन बनवणार आहे. सर्वात आधी आपल्याला इथे गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा जो डालडा आहे तो टाकायचा आहे. मी इथे 250 ml हा डालडा वापरलेला आहे आणि हा डालडा आता आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. इथे गॅस मोठा ठेवून हा डालडा वितळवून घेतला तरीही चालू शकतं. हा डालडा मी पूर्णपणे वितळवून घेतलेला आहे आणि आता गॅस मी बंद करते. आता आपल्याला एका बाउलमध्ये बर्फाचे तुकडे घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास थंड पाणी टाकायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता वितळवून घेतलेला डालडा ओतायचा आहे. हा मी वितळवून घेतलेला डालडा घेतलेला आहे आणि हा पूर्ण एकदम न ओतता एखाद्या चमचाने, पळीने याच्यामध्ये थोडा थोडा करून असा हा डालडा टाकायचा आहे. मी अशा पद्धतीने पळीने हा जो डालडा आहे किंवा वनस्पतीचे तूप आहे ते थोडं थोडं करून टाकतीये. इथे तुम्हाला डालडा जर वापरायचा नसेल तर ही सर्व प्रोसेस तुम्ही साजूक तूप वापरून सुद्धा करू शकता. इथे मी पूर्ण वनस्पती तूप टाकलेलं आहे आणि चमचाने या पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण वनस्पती तूप या बर्फाच्या पाण्यामध्ये मिक्स होईल. हे छान मिक्स झालेलं आहे आणि आता हे भांडं आपल्याला असंच रात्रभरासाठी किंवा मग 5 ते 6 तासांसाठी ठेवून द्यायचं आहे. याच्यावर मी झाकण लावून रात्रभरासाठी हे भांडं ठेवून देते. इथे मी दुसऱ्या दिवशी सकाळी हे भांडं काढलेलं आहे आणि थोडंसं मिक्स करून पाहतीये. बर्फाचे जे खडे होते पूर्णपणे वितळलेले आहेत आणि हे मार्गरीन आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे मार्गरीन पूर्ण एकत्र करून अशा पद्धतीने गोळा करून पिळायचं आहे. जितकं आपल्याला शक्य आहे त्या पद्धतीने पिळून याच्यातील पाणी पूर्ण काढायचं आहे आणि हे गोळे बाजूला ठेवून द्यायचे आहेत. याच पद्धतीने राहिलेलं पूर्ण जे मार्गरीन आहे मी अशा पद्धतीने पिळून याचा गोळा बनवून घेते. याच पद्धतीने मी हे मार्गरीन पूर्ण पाण्यातून काढून पिळून घेतलेलं आहे आणि एकत्र केलेलं आहे. आता या मार्गरीनला आपल्याला खूप मळायचं आहे. यासाठी तुम्ही हाताचा वापर करू शकताय, पण खूप किचकट काम होतं ते. त्यासाठी मी इथे एक प्लास्टिकची पिशवी घेतलेली आहे आणि हे पूर्ण मार्गरीन या पिशवीमध्ये मी टाकते. हे मार्गरीन आता हार्ड असतं थोडंसं, याला मळून मळून आपल्याला सॉफ्ट करायचं आहे. ही खूप महत्त्वाची प्रोसेस आहे. हे तुम्ही हाताने सुद्धा करू शकता, पण हात खूपच घाण होतात आणि खूप किचकट असं वाटतं ते. ते टाळण्यासाठी मी इथे प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे भरून अशा पद्धतीने मळून घेते. मळणं खूपच गरजेचं आहे. छान सॉफ्ट असं हे मार्गरीन झालं पाहिजे. जवळजवळ आपल्याला 5 ते 7 मिनिटे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे हाताने. या पद्धतीने जर तुम्ही केलात तर हे व्यवस्थित मळलंही जातं आणि आपले हातही स्वच्छ राहतात. अशा पद्धतीने मी साधारण एक 5 ते 7 मिनिटे याला छान मळून घेते. अगदी सॉफ्ट असं हे झालं पाहिजे. इथे तुम्हाला हाताने जर ही प्रोसेस करायची नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही लाटण्याने सुद्धा याला व्यवस्थित हे लाटून परत गोळा करून परत लाटून अशा पद्धतीने सॉफ्ट होईपर्यंत ही प्रोसेस करू शकताय. हे मी व्यवस्थित लाटून घेते, म्हणजे पूर्ण हार्ड जो भाग आहे मार्गरीनचा किंवा खडे जे आहेत छान सॉफ्ट होतात. लाटायचं आहे, परत एकदा गोळा करायचा आहे आणि परत लाटायचं आहे. अशी प्रोसेस सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. डायरेक्ट हाताने सुद्धा व्यवस्थित मळू शकता. अशा पद्धतीने प्लास्टिकच्या पिशवीमध्ये टाकून सुद्धा मळू शकताय किंवा मग लाटण्याने सुद्धा ही प्रोसेस करू शकताय. छान सॉफ्ट झालेला आहे. साधारण मी 7 ते 8 मिनिटे हे मळून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हा गोळा तयार झालेला आहे. हे मार्गरीन आता वापरण्यासाठी तयार झालेलं आहे. जर तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये बनवला असाल तर तुम्ही हे लगेचच यूज करू शकता. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवला असाल आणि ते स्टोअर करणार असाल तर हे तुम्हाला फ्रीजमध्ये स्टोअर करावं लागेल.
कारण आपण हे पाण्यामध्ये ठेवलं होतं, याच्यामध्ये पाण्याचा थोडा तरी अंश राहू शकतो. जर तुम्ही हे बाहेरच ठेवला तर हे खराब होण्याची शक्यता असते. तर याच्यासाठी तुम्हाला हे फ्रीजमध्येच ठेवावं लागेल. फ्रीजमध्ये तुम्ही हे 1 ते 2 महिने आरामात स्टोअर करू शकताय. तर अशाच पद्धतीने तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये हे ठेवू शकताय. ज्या वेळेला तुम्हाला वापरायचं असेल तर 1 ते 2 तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा आणि त्यानंतर तुम्ही हे वापरू शकताय. तर मी तुम्हाला हे काढून दाखवते. मस्त असा हा गोळा तयार झालेला आहे. अतिशय सुंदर असं हे मार्गरीन तयार झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही. तर इथे हात घाण न करता किंवा कुठलीही किचकट प्रोसेस न करता अगदी सहज सोप्या पद्धतीने परफेक्ट असं हे मार्गरीन बनून तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही जरूर एकदा करून पहा. तर हे मार्गरीन तुम्ही साध्या केकच्या क्रीमसाठी, वेगवेगळ्या प्रकारच्या बिस्किटांसाठी, पफसाठी, खारीसाठी वापरू शकताय. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जरूर करून पहा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.